संभाजीनगरच्या बजाजनगरमधील उद्योजक संतोष लड्डा यांची चोरीला गेलेल्या सोन्याचं नांदेड कनेक्शन उघडकीस आलेले आहे। एन्काउंटरमध्ये मारला गेलेला आरोपी अमोल खोतकरनं नांदेड येथील एकाला सोनं दिल्याचे तपासामध्ये समोर आले। सोन्याच्या शोधासाठी नांदेड आणि अंबाजोगाई येथील पोलिसांची 2 पथकं ही रवाना झालेली आहेत। अटक असलेला अंबाजोगाई येथील दरोडेखोराला पोलिसांनी सोबत नेलेले आहे। संतोष लड्डा यांच्या घरात पडलेल्या दरोड्यामध्ये तब्बल 5.5 किलो सोनं आणि 32 किलो चांदी, 70,000 रुपये रोख असा ऐवज दरोडेखोरांनी चोरून नेला होता। त्यापैकी आतापर्यंत केवळ 32 तोळे सोनं व 8 लाख रुपये सापडलेले आहेत। दरोड्यानंतर आता 19 दिवसांनी उद्योजक लड्डा यांनी मंगळवारी तपास अधिकारी पोलीस निरीक्षक पवार यांची भेट घेतली व यांना चोरीला गेलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या पावत्या सादर केल्या।